नमस्कार, मी रत्नप्रभा चिटणीस तुम्हा सर्वांचं वीर ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. आपल्या सप्ताह विशेषचा दुसरा एपिसोड आहे. त्या गोष्टीचं नाव आहे पर्वत आणि उंदीर. आता आपण गोष्ट ऐकूया. त्या पर्वत आणि उंदीर याच्यात वाद चालू होता. श्रेष्ठ कोण यावर ते भांडत होते. पर्वत म्हणाला, तू किती इटुकला आणि पिटुकला प्राणी आहेस. म्हणाला, मला माहित आहे मी तुझ्या एवढा मोठा नाही, तू तरी कुठे एवढा माझ्या एवढा लहान आहेस. पर्वत म्हणाला, मोठ्या आकाराचे फायदेही खूप आहेत. मी आकाशातून वाहणाऱ्या ढगांना अडवू शकतो. उंदीर म्हणाला, तू त्या ढगांना अडवू शकतोस. तुझ्या पायथ्याशी मी मोठी मोठी बिळं करतो, वा तू मला अडवू शकत नाही. त्या उंदराने आपल्या चतुराईने मोठ्या उंदरावर मात केली आणि पर्वतावर मात केली. या गोष्टीवरून तुम्ही काय बोध घ्याल? छोटा असो की मोठा, प्रत्येकाला आपल्या त्याचे महत्व असते. कशी वाटली आजीबाईची गोष्ट? कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओ शेअर करा आणि नेहमीप्रमाणे थँक्स फॉर वॉचिंग. बाय बाय.